Miguel lava Riddhima Kamath Makchar Varsa Aukenda Montessori Vutta Miguel Ammal lava Sandhya Kamath Miguel Annal lava Dr. Prashant Kamath. आज एक तुमका कृष्णाला कहाणी सांगून दाखवता. कृष्णाका मस्त नाव असे, तंतु एक नाव गोवर्धन गिरिधारी. त्या नाव कशाल म्हणून गोतसवा आव सांगता. एक दिवस पुरा वृंदावनाच्या जन इंद्रदेव पूज करू बैसरलेले के. पाऊस येऊ का म्हणून कृष्णानं म्हणले. इंद्रदेवा पूज करचे बदला का गोवर्धन पर्वताक पूज करी म्हणून सांगले के. गोवर्धन पर्वतानिमित्त खाळ मिळका, जेवण मिळका, वार येऊ का, पाऊस येऊ का म्हणून जायत म्हणून गोवर्धन पर्वता पूज केले के. त्या पळून इंद्रदेवा खूप पहिले के. मग पूज करचे सोडू गोवर्धन पर्वता पूज केली बा. राग तुमका बुद्धी शिकेत म्हणून जोर पाऊस अडेल के, गुडगुड अडेल के, मिंच अडेल के, हडेल के. प्रजन बहीण जतशील के, शीन खत्तशील के, घर पुढं होळ वतशील के. कृष्णानं तगल पिंकी बट्टानं गोवर्धन पर्वत धरली के. पुरा जन्म मुळा येऊन राबलेले के. पुरा दिवस त्याच मुलांतू राबलेले के. त्याच्यावनो कृष्णाला नाव गोवर्धन गिरिधारी. आता कळली बा तुमका. थँक्यू.